पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मार्केटमध्ये मक्याचे कणस खूप येतात। तर आज आपण असंच चटपटीत कणसाची रेसिपी पाहूया। गॅस आपण पेटवून घेऊया। त्यानंतर त्यावर एक जाळी ठेवूया आणि जाळीवर आपल्याला हे मक्याचं कणीस चांगलं भाजून घ्यायचं आहे। असं देठाला पकडून आपण सर्व साइडने व्यवस्थित थोडंसं फिरवत भाजून घ्यायचं आहे। जाळी ठेवल्यामुळे कणीस जास्त काळसर होत नाही। तर अशाच पद्धतीने आपण सर्व साइडने व्यवस्थित भाजल्या जाईल अशा पद्धतीने कणीस फिरवत भाजून घेऊया। आता इथे पाहू शकता कणीस आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे। जाळी ठेवल्यामुळे ते जास्त काळसर झालं नाही। जर आपण डायरेक्ट गॅसवर भाजलं असतं तर ते खूप काळपट पडलं असतं। तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे। मक्याचं कणीस चटपटीत बनवण्यासाठी इथे थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ आणि थोडासा मी इथे चाट मसाला घेतला आहे। तर मिठाच्या ऐवजी तुम्ही काळं मीठ पण वापरू शकता। हे सर्व तिन्ही साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हा मसाला आपल्याला कणसाला लावून घ्यायचा आहे। तर कणसाला लावण्यासाठी आपण येथे वापर करणार आहोत लिंबाचा। लिंबाचा रस आपण सुरुवातीला कणसाला लावून घेऊयात। नुसतं तेल किंवा तूप आणि मीठ लावण्यापेक्षा अशा पद्धतीने लिंबू आणि चाट मसाला तुम्ही नक्की लावून पहा मक्याच्या कणसाला आणि खाऊन बघा। खूपच मस्त लागतं हे चटपटीत कणीस। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय।